Welcome students, this is the second lecture of units and measurement. In this lecture we are going to study the dimensions and dimensional analysis, and also we are discussing about the uses of dimensional analysis and also the limitations of dimensional analysis. So let us see one by one what is mean by the dimensions of any physical quantity, that is the and its analysis. That means if we want to explain, if we want to define this dimension, that is nothing but the powers to which the fundamental units are raised to obtain that physical quantity is known as the dimensions. म्हणजे एखादी फिजिकल क्वांटिटी असेल तर त्याचे जे काही युनिट्स आहेत ते हाऊ मच द पॉवर्स इज रेज्ड दॅट युनिट इज नोन ॲज द फंडामेंट सॉरी द डायमेन्शन्स ऑफ द युनिट्स. सो अँड इट कॅन बी एक्सप्रेस्ड इन अ बॉक्स, इन अ स्क्वेअर बॉक्स इट कॅन बी एक्सप्रेस्ड ॲज एल एम टी, दॅट इज लेंथ इज द डायमेन्शन्स ऑफ लेंथ इज noted as capital L, the dimensions of mass is noted as m, and the time is noted as a s. एका square box मध्ये आपण capital L m t आणि जर जास्त क्वांटिटीज असतील तर त्याच्यामध्ये आपण कॅन्डेला असेल, मोल असेल, तर एम्पियर असेल, त्या सुद्धा क्वांटिटी आपण त्या एका स्क्वेअर बॉक्स मध्ये आपण लिहितो, त्याला काय म्हणायचं, दॅट इज द एक्सप्रेशन, दॅट इज ऑफ द एक्सप्रेशन ऑफ द डायमेन्शन. एखादी फिजिकल क्वांटिटी आपण डायमेन्शन फॉर्ममध्ये लिहितो. मग लेट अस सी बाय द एक्झाम्पल, इफ यू वॉन्ट टू डिराईव्ह द डायमेन्शन ऑफ वेलॉसिटी, आपण कोणत्याही फिजिकल क्वांटिटीचे डायमेन्शन्स काढू शकतो वन्स इफ वी नो द युनिट अँड द फॉर्म्युला फॉर दॅट क्वांटिटी, देन वी कॅन इझिली डिराईव्ह द डायमेन्शन्स ऑफ दॅट क्वांटिटी. Let us see some simple example, that is the velocity. As we know, the velocity is given by distance upon time. So we can write distance. For distance we can use the symbol L, and for time it is t, and we know the dimensions can be expressed in a box like this. So here it can be written as m raised to 0, L raised to 1 and t raised to minus 1. What does it mean? That the velocity has no dimension in mass, the velocity has one dimension in length, and the velocity has minus one dimension in second, like this. Upon m0, l1, t1, kiwa t square asa asha paddhatini na mhanta, we have to describe it like this. The velocity has no dimension in mass, it has one dimension in length and minus one dimension in time. So like this we have to express these dimensions. Let us see one more example, that is if we want to derive the dimensions of density, then we must know the formula for density, and also we need to know the units of each quantity. As we know, density is given by mass upon volume. So mass is expressed in m, and volume can be given as length cube. So m upon l cube, and it can be this quantity. In this quantity the t is absent, that is time is absent, so only we have to write here m raised to 1, l raised to minus 3, because this denominator value goes upside, that is in numerator, and here the power becomes negative. So l raised to minus 3, and since it does not have any time dimension, so we have written here the t raised to 0. आता लक्षात आलं असेल तुमच्या की डायमेन्शन्स कशा पद्धतीने लिहायचे. एका बॉक्समध्ये त्याचे जे सिम्बॉल्स आहेत, प्रत्येक फिजिकल क्वांटिटीचे जे सिम्बॉल्स आहेत ते इन टू द पॉवर या फॉर्ममध्ये लिहायचे असतात. सो इट हॅज द डेन्सिटी हॅज वन डायमेन्शन इन मास, मायनस थ्री डायमेन्शन्स इन लेंथ, अँड झिरो डायमेन्शन्स इन टाइम डोमेन. ओके, सो नाऊ याच पद्धतीने आपण
बऱ्याचशा फिजिकल क्वांटिटीजचे डायमेन्शन्स काढू शकता. ज्या वेळेस इफ अँड ओनली इफ यू नो, यू मस्ट नो द फॉर्म्युला फॉर दॅट क्वांटिटी अँड द युनिट्स फॉर दॅट क्वांटिटी. वन्स यू नो दॅट न्यू दॅट, देन यू कॅन डिराईव्ह इझिली द डायमेन्शन्स ऑफ एनी गिवन फिजिकल क्वांटिटी. लेट अस सी सम एक्झाम्पल्स हियर. द क्वांटिटी इज एक्सेलरेशन, फॉर्म्युला इज व्हेलॉसिटी पर युनिट टाइम and is given by the SI unit velocity, as we know, meter per second. And also there is one time in the denominator, so meter per second square. This can be expressed in dimension form as m0, because there is no mass, no kg term here. So m raised to 0, l raised to 1, because here is 1, and t raised to minus 2. If any physical quantity does not have any dimension, then do write there zero. If you don't write the zero there, it means that it has one dimension. So whenever there is no dimension, then you must have to write zero, or otherwise you delete that quantity. Just you can write l into bracket l raised to 1 t raised to minus 1. जेव्हा तुम्ही काहीच डायमेन्शन्स वरती पॉवर लिहित नाही, त्याचा अर्थ असा होतो की त्या ठिकाणी वन आहे. जेव्हा काहीच डायमेन्शन नसतात त्यावेळेला तुम्हाला झिरो हा लिहिलाच पाहिजे. ओके, द फोर्थ वन इज द मोमेंटम, दॅट इज द मास इन टू व्हेलॉसिटी. अँड अगेन वी हॅव द सिम्बॉल दॅट के जी मीटर पर सेकंड, अँड द डायमेन्शन्स आर एम रेस टू 1, एल रेस टू 1, टी रेस टू मायनस 1. आणि द फोर्स, द व्हेरी इम्पॉर्टंट फिजिकल क्वांटिटी इज फोर्स, कारण प्रत्येक चॅप्टरमध्ये आपल्याला फोर्स आपल्याला माहिती असलं पाहिजे, किंवा फोर्स इज अ व्हेरी इम्पॉर्टंट फिजिकल क्वांटिटी इन फिजिक्स. सो यू मस्ट डिराईव्ह दिस एफ इज इक्वल टू एम इन टू एक्सलरेशन, अँड यू नो द फॉर्म्युला फॉर दॅट, अँड द युनिट इज न्यूटन किंवा के जी मीटर पर सेकंड स्क्वेअर, अँड दिस has the dimensions m raised to 1, l raised to 1, and t raised to minus 2. Once you know the dimensions for force, then you can easily find out the another dimensions of the physical quantities which contain the force factor. ज्या फॉर्म्युलामध्ये आता फोर्स आहे, तर त्यामध्ये तुम्ही इझिली फोर्सचे डायमेन्शन पुटअप करून इझिली तुम्ही डायमेन्शन काढू शकता. लेट सी हियर इम्पल्स. आता इम्पल्स म्हणजे काय? फोर्स इन टू टाईम. एकदा जर तुम्हाला फोर्सचे डायमेन्शन माहिती असतील, तर जस्ट यू हॅव टू मल्टिप्लाय इट बाय टाईम, देन यू गेट द आन्सर व्हेरी क्विकली. तर फोर्सचे काय डायमेन्शन्स आहेत? एल एम टी रेस एल एम रेस टू 1, एल रेस टू 1, आणि टी रेस टू मायनस 2. हेन्स वी हॅव जस्ट मल्टिप्लाय इट बाय टी हियर अँड वी गेट द डायमेन्शन्स. In work also there is it contain the force factor. So force into displacement, as we know, work is equal to force into displacement. Just by knowing the value of the dimensions of force, we just multiply it by displacement and we get here the m l raised to 2 t raised to minus 2. Like that, here are some other physical quantities like energy. Once you derive the formula for energy, kinetic energy, as we know, 1/2 mv². मग याचे जर डायमेन्शन्स काढले, तर वी नीड नॉट डिराईव्ह दी अनदर काइंड ऑफ एनर्जी. मग पोटेन्शियल एनर्जी असेल, कायनेटिक एनर्जी, वर्क. सी युअर वर्क अँड कायनेटिक एनर्जी बोथ हॅव दी सेम डायमेन्शन्स, बिकॉज वर्क इज अ काइंड ऑफ ऑल्सो एनर्जी. सो एकदा तुम्ही एनर्जीच्या डायमेन्शन काढल्या, तर मोस्टली त्या सर्व प्रकारच्या एनर्जीसाठी सेम असतील. सो द डायमेन्शन्स ऑफ एनर्जी इज पोटेन्शियल एनर्जी, कायनेटिक एनर्जी, सो दॅट आर द सेम. सो हिअर अगेन वी हॅव युज्ड हिअर फोर्स फॉर डिरायव्हिंग द प्रेशर, द डायमेन्शन्स ऑफ प्रेशर. सो ॲज वी नो, प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. सो ॲज वी नो, फोर द डायमेन्शन ऑफ फोर्स डिवाइड बाय एरिया इज नथिंग बट मीटर स्क्वेअर. Here we get the dimensions m raised to 1, l raised to minus 1, t raised to minus 2. अशा पद्धतीने तुम्ही बऱ्याच प्रकारच्या फिजिकल क्वांटिटीजचे डायमेन्शन्स स्वतः डिराईव्ह करू शकता.
कधी जेव्हा तुम्हाला फॉर्म्युला माहिती असेल आणि प्रत्येक फंडामेंटल क्वांटिटीज सॉरी फिजिकल क्वांटिटीज एसआय युनिट माहिती असेल तर. नाऊ लेट अस सी बिसाइड्स दॅट व्हॉट आर द युजेस ऑफ द डायमेन्शनल अनालिसिस. तर डायमेन्शनल अनालिसिसचा उपयोग आपण कसा करू शकतो. द फर्स्ट इम्पॉर्टंट use of this dimensional analysis is to check the correctness of any given physical equation. ekada physical equation aplyala dilo asel tar aplya te correct ahe kiwa nahi he apan check karu shakto by using the dimensional analysis. how? let us see. we can check the correctness of equation. let us consider one simple example, that is v is equal to u plus at. aplyala maithe laws of motion madhe s is equal to ut plus half at square, v is equal to u plus at. tar asha bareshe je equations ahet tar te apan check karu shakto by using the dimensional analysis. so with the help of dimensional analysis, now let us see the आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय की वी हॅव टू चेक दॅट इक्वेशन, दॅट इज द करेक्टनेस ऑफ इक्वेशन. वी मस्ट नो द डायमेन्शन्स ऑफ ईच अँड एव्हरी फिजिकल क्वांटिटी इन द इक्वेशन. इक्वेशनमध्ये ज्या काही फिजिकल क्वांटिटीज आहेत त्या सगळ्यांचे आपण आधी डायमेन्शन्स काढले पाहिजेत. अँड वन्स यू हॅव डिराइव्ड द डायमेन्शन्स ऑफ ईच क्वांटिटी, देन यू मस्ट इक्वेट दॅट क्वांटिटीज. म्हणजे एल एच एस मध्ये जी क्वांटिटी आहे दॅट शुड हॅव द सेम डायमेन्शन्स ऑफ द क्वांटिटीज विच आर ॲट द आर एच एस ऑफ द इक्वेशन. मग इक्वेशनच्या एल एच एस साईडला काय दिसतंय आपल्याला, देअर इज द टर्म व्ही, दॅट इज द फिजिकल क्वांटिटी व्ही. आणि आपल्याला माहिती आहे की व्ही हॅज द डायमेन्शन एम रेस टू झिरो, एल रेस टू वन अँड टी रेस टू मायनस वन. मग आता आपण राईट हँड साईडला जे काही क्वांटिटीज आहेत त्याचे डायमेन्शन्स काढूयात. इट पजेसेस वन टर्म, दॅट इज यू. यू म्हणजेच काय, इनिशियल व्हेलॉसिटी. म्हणजे ही सुद्धा एक व्हेलॉसिटीच आहे अँड व्हेलॉसिटी हॅज द सेम डायमेन्शन्स लाईक व्ही. सो एम रेस टू झिरो, एल रेस टू वन, टी रेस टू मायनस वन. अगेन द सेकंड टर्म इन द आर एच एस ऑफ द इक्वेशन इज ए, that is acceleration. and as we know the dimension of acceleration, we have written here m raised to 0, l raised to 1, t raised to minus 2. and here there is one more term, that is t multiplied with the a. hence we have to multiply this equation by t and we get here the m raised to 0, l raised to 1 and t raised to minus 1. and from these three equations we can see that all these three are having the same dimensions. means this equation is correct by the homogeneity of the homogeneity principle, according to the principle of homogeneous किंवा homogeneity principle असं सुद्धा याला म्हटलं जातं. and if both on LHS and RHS both the quantities having the same dimensions, then only we can say that the equation is correct. so like this we have to we can check any equation, any physical equation by using the dimensional analysis. so the second use of the dimensional analysis is to find the conversion between the units of the same physical quantity in two different systems. आता आपल्याला जर एक फिजिकल क्वांटिटी दिली असेल आणि त्याचं एका सिस्टीम मधून दुसऱ्या सिस्टीम मध्ये कन्वर्शन करायचंय, तर अशा वेळेला वी कॅन ऑल्सो यूज द डायमेन्शनल अनालिसिस. लेट अस टेक सम वन एक्झाम्पल दॅट ॲज सी हियर. द टू डिटरमाइन द कन्वर्शन फॅक्टर बिटवीन एस आय युनिट ऑफ फोर्स अँड सी जी एस युनिट ऑफ फोर्स, दॅट इज SI unit of force is Newton and CGS unit is Dyne. and we have to find out the relation between conversion factor between these two. म्हणजे एक न्यूटन म्हणजे किती डाईन हे आपल्याला काढायचं आहे. तर त्यावेळेला आपण बाय युझिंग दिस डायमेन्शनल अनालिसिस, सी हियर वी हॅव टू जस्ट राईट द वन न्यूटन इज इक्वल टू एक्स डाईन. आपल्याला काय काढायचं आहे, किती डाईन्स आहेत हे आपल्याला माहिती नाही आहे. सो वी हॅव अज्युम्ड हिअर दी एक्स डाईन. सो या ठिकाणी फक्त आपल्याला काय करायचं आहे, आपण न्यूटन हे कशामध्ये युनिट घेतलेलं आहे, दॅट इज इन एस आय युनिट.
So here, write here the at the base here, write the dimensions here, and at the base write the system MKS unit. Here we have right, and x is the we have to derive, and here since the force is on the both side, it has same dimensions in CGS and MKS. We have right here m1 l1 t raised to minus 2, and here in the at the base we have right here CGS. Instead of that, you can use m1 l1 t1 in one system and m2 l2 t2 in second system. Asa sudha tumhi notation deun derive karu shakta, kiwa tumhi base madhe MKS ani CGS asha paddhatine sudha lihu shakta. And just by we have to find out x value, so here the this will go in the denominator, and we get the m this step, and here apan ekatra karuyat mm che term, l che term ani t che term, and once we have gathered this term, then we get the as we know in MKS system, length is expressed in meter, mass is in kg, and time is in second. And in CGS system, the length is expressed in centimeter and mass is in gram, and in both the cases time is in second. So just write down here the MKS unit and CGS unit in case of MLT. MLT च्या जागेवर आपण त्यांची युनिट लिहूयात. मग MKS युनिट आपण लिहिलं केजी, आणि इथं CGS इन ग्रॅम, इन मीटर अँड सेंटीमीटर, सेकंड अँड सेकंड. जस्ट बाय पुटिंग द व्हॅल्यू हाऊ मच ग्रॅम इज इक्वल टू 1 kg, आपल्याला माहिती की 1000 ग्रॅम इज इक्वल टू 1 kg. बाय कन्व्हर्टिंग दिस हिअर इन्स्टेड ऑफ kg वी हॅव रिटन 1000 ग्रॅम और 10^3 ग्रॅम्स. And here the 100 centimeter is equal to 1 meter. So we have written here the 10^2, that is 100 centimeter. Karan aplyala division kiwa multiplication karaycha asel tar the units should be in the same units. जे काही फिजिकल क्वांटिटीज आहेत ते एका युनिटमध्ये असल्याशिवाय आपण त्यांचा गुणाकार किंवा भागाकार करू शकत नाही. मग आपण काय केलं, आपल्याला कुठल्या फॉर्ममध्ये पाहिजे, सीजीएस फॉर्ममध्ये पाहिजे. सो आपण काय केलं की एमकेएस युनिट जे आहे ते सीजीएस मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण केजीचं रूपांतर हे ग्रॅममध्ये केलं, मीटरचं रूपांतर हे सेंटीमीटरमध्ये केलं. अँड ॲज सेकंड हॅज इन बोथ द केसेस सेकंड इज द सेम युनिट फॉर टाईम. सो वी here put the same unit, and this will get cancelled, and finally we get the 10^3 here, 10^2 here, and since the base is same, we have to just add the powers of the 10. But 3+2 is equal to 5. Here 10^5 dyne. म्हणजे एक्स ची किंमत आपल्याला किती मिळाली, 10^5. म्हणजेच काय, 1 न्यूटन इज इक्वल टू 10^5 डाईन. आपण काय केलं, एमकेएस कन्वर्शन हे सीजीएस युनिटमध्ये केलं, अँड बाय विच फॅक्टर इट इज 10^5. त्याच पद्धतीने तुम्ही अनेक ज्या क्वांटिटीज आहेत त्या वन फॉर्म टू अनदर फॉर्म मध्ये कन्वर्शन करू शकता बाय युजिंग द डायमेन्शनल अनालिसिस. इथं एक अजून एक एक्झाम्पल दिलेलं आहे की एनर्जी 1 जूल इज इक्वल टू 10^7 अर्ग. जूल हे काय आहे, एमकेएस युनिट आहे, आणि अर्ग हे काय आहे, सीजीएस युनिट आहे. आपण प्रत्येक ठिकाणी एसआय युनिट किंवा एमकेएस का म्हणतो, कारण एसआय युनिट आणि एमकेएस मध्ये काही फरक नाही आहे, फक्त एक्सटेन्शन ऑफ एमकेएस इज एसआय युनिट. सो वी मे कॉल इट एज एमकेएस और एसआय युनिट. ओके, द थर्ड यूज ऑफ द dimensional analysis, now we are going to see here to establish the relation between the related physical quantities. Sir aplyala let us take one example. See here, the period of oscillation t of a simple pendulum depends on l and acceleration due to gravity. kutlehi aplyala
फिजिकल क्वांटिटीज मध्ये एक रिलेशन असं दिलेलं असेल की असं दिलंय. आता बघा या एक्झाम्पल मध्ये की पिरियड ऑफ ऑसिलेशन, सिंपल पेंड्युलमचा पिरियड हा एल वरती डिपेंडंट आहे आणि जी वर डिपेंड आहे, एवढंच दिलेलं आहे. पण आपल्याला हे माहिती नाहीये की टी हा कशा पद्धतीने एल वर डिपेंड आहे आणि कशा पद्धतीने जी वर डिपेंड आहे. आयदर इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल, आयदर इट इज ऑर इट इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल, ऑर इट इज डिपेंडंट ऑन स्केअर स्क्वेअर ऑफ द लेंथ ऑर क्यूब ऑफ द लेंथ. म्हणजे एलच्या किती पॉवरशी तो टी टाइम पिरियड डिपेंडंट आहे, किंवा जीच्या कुठल्या पॉवरशी तो डिपेंडंट आहे, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे का डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, ह्या जर गोष्टी आपल्याला काढायच्या असतील तर देन वी कॅन ऑल्सो यूज द डायमेन्शनल अनालिसिस. लेट अस सी. आता आपल्याला फक्त एवढं दिलेलं आहे की सिंपल पेंडुलमचा टी जो आहे म्हणजे टाइम पिरियड आहे, म्हणजेच काय टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट वन ऑसिलेशन. मग तो कशावर डिपेंड आहे, तो लेंथ ऑफ द पेंड्युलम आणि ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीवर. पण कशा पद्धतीने डिपेंडेंट आहे हे आपल्याला आता काढायचं आहे. सो लेट अस सी. आपण असं कन्सिडर करूयात की टी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ए एल टू द पॉवर ए. आता हा ए पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, कुठल्याही ए ची व्हॅल्यू काहीही येऊ शकते आणि त्यानुसार आपण तो फॉर्म्युला तयार करू शकतो. वी कॅन एस्टॅब्लिश द रिलेशन. ओके, नाऊ लेट अस कन्सिडर अगेन टी इज प्रोपोर्शनल टू जी विथ द पॉवर बी. आता आपल्याला ए आणि बी माहिती नाही आहे, दॅट वी आर गोइंग टू डिराईव्ह नाऊ. सो टी आपण दोन्ही एकत्र करून लिहू शकतो, दॅट इज टी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एल टू द पॉवर ए जी टू द पॉवर बी. अँड इफ वी यूज द proportionality constant k here, then the equation will be k is equal t is equal to k l raised to a g raised to b, where k is the proportionality constant and it is the dimensionless quantity and a r b the rational numbers. k kashi quantity hai, it is a dimensionless quantity. Mag ata apan kay kela pahije by equating on both side. दोन्ही डायमेन्शन्स, दोन्ही बाजूला जे काही फिजिकल क्वांटिटीज आहेत त्याच्या डायमेन्शन्स आपण काय केल्या पाहिजेत, इक्वेट केल्या पाहिजेत. आणि आपल्याला माहितीये टी इज जस्ट अ टाइम पिरियड अँड सो इट हॅज द डायमेन्शन एम रेस टू झिरो, एल रेस टू झिरो, टी रेस टू वन. के हॅज नो डायमेन्शन, सो वी हॅव रिटन के ॲज इट इज. अँड एल हॅज द डायमेन्शन ओनली एल. अँड हिअर द जी, दॅट इज ग्रॅव्हिटेशनल ॲक्सलरेशन, acceleration due to gravity, and we know the dimensions that are l t raised to minus 2. मग आपल्याला माहिती आहे जे पॉवर्स a आणि b आहेत, तर जस्ट बाय कंपेरिंग और इक्वेटिंग द सिमिलर क्वांटिटीज, m ची टर्म नाहीये RHS ला, सो लेट इट बी. देन l raised to 0 इन LHS, अँड हिअर वी गेट द l raised to a अँड l raised to minus 2b. आपल्याला माहिती आहे समथिंग ए रेस टू एम रेस टू एन असेल तर आपण काय करतो, ए रेस टू एम इंटू एन. सो एम इंटू एन म्हणजे या ठिकाणी तुम्ही ए वन इंटू ए घेतलं, दॅट इज ए, अँड हिअर वी हॅव टू इक्वेट विथ झिरो. अँड हिअर इन धिस केस टी रेस टू मायनस टू बी, म्हणजेच टी रेस टू मायनस टू रेस टू बी. सो वी कॅन राईट हिअर टी रेस टू मायनस टू बी, अँड धिस मायनस टू बी सिमिलर बेस असेल. समजा ए रेस टू एम इज इक्वल टू ए रेस टू एन असेल, सिमिलर बेस आहे, देन वी कॅन इझिली से दॅट एम इज इक्वल टू एन. बाय युझिंग दॅट वी शुड इक्वेट दीज पॉवर्स, दॅट वन इज इक्वल टू मायनस टू बी. जस्ट बाय डुईंग सम मॅथमॅटिकल स्टेप्स हिअर वी गेट द ए इज इक्वल टू मायनस बी अँड बी इज इक्वल टू मायनस हाफ. अँड याचाच अर्थ a is equal to minus of b and minus of minus half, we get here a is equal to half and b is equal to minus half. आता आपल्याला माहिती आहे सम नंबर रेस टू हाफ मीन्स वी कॅन राईट इट ॲज अ स्क्वेअर रूट. वी हॅव टू राईट इट ॲज अ स्क्वेअर रूट. म्हणजे आपल्याला इथं लक्षात येईल की t हा कशा पद्धतीने एलशी रिलेट करतो, इट इज टू द पॉवर वन हाफ. अँड कशा पद्धतीने तो टी जी वर डिपेंड करतो, दॅट इज टू द मायनस वन हाफ, टू द पॉवर ऑफ मायनस वन हाफ. सो वी कॅन राईट द इक्वेशन ॲज टी
is equal to k under root of l upon g. Since g has minus half, so we have to write it in the denominator. And here the value of k is determined experimentally as it is, and it is found to be 2 pi. And the equation becomes t is equal to 2 pi under root l upon g. आपल्याला माहिती नव्हतं की हे इक्वेशन काय आहे, फक्त आपल्याला एवढं दिलेलं होतं की टी हा एल वरती डिपेंड आहे आणि जी वर डिपेंड आहे. आणि मग आपण काय केलं, बाय युझिंग द डायमेन्शनल अनालिसिस वी हॅव डिराइव्ड द रिलेशनशिप ओके बिटवीन दीज थ्री क्वांटिटीज. अँड हिअर द के इज डिराइव्ड बाय द एक्सपेरिमेंट ओनली. सो बाय दॅट there are some limitations also to find to use this dimensional analysis. The dimensional analysis che kahi limitations pan ahet. Let us see what are the limitations. The value of dimensional constant can be obtained with the help of experiments only. In the last example even आत्ताच्याच आपण एक्झाम्पलमध्ये पाहिलं की जो के ची व्हॅल्यू आहे ती आपण डायमेन्शनल अनालिसिसनी काढू शकत नाही, कारण के ची व्हॅल्यू काही येऊ शकते, तर ती आपल्याला एक्सपेरिमेंटनेच काढावी लागते. दिस इज वन ड्रॉबॅक ऑर यू कॅन से द लिमिटेशन ऑफ डायमेन्शनल अनालिसिस. द सेकंड लिमिटेशन ऑफ दिस इज द दिस कॅनॉट बी युज्ड टू डिराइव द रिलेशन्स इन्व्हॉल्विंग ट्रिग्नॉमेट्रिक exponential and logarithmic functions as these quantities are dimensionless. As we have already discussed that the theta term kiwa trigonometric je terms ahet tela dimensions nastat. Even exponential and logarithmic kiwa numbers je ahet tar tela dimensions nahiyet. So we cannot derive the relations if the equation contains or it has the physical quantities, like it has some quantities like trigonometric function, exponential and logarithmic. So by this is the one limitation of the dimensional analysis. कारण ज्या क्वांटिटीला डायमेन्शन नसतील तर त्याचा आणि ते जर इक्वेशन मध्ये असतील तर आपण त्या डिराइव करू शकत नाही. आपण फक्त अशाच क्वांटिटी मधलं जे रिलेशन आहे ते काढू शकतो की ज्यांना डायमेन्शन्स आहे ओके. सो दिस मेथड इज नॉट युजफुल इफ कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी इज नॉट अ डायमेन्शनलेस क्वांटिटी. आत्ताच्याच आपण मागच्या एक्झाम्पलमध्ये टी इज इक्वल टू के अंडर रूट एल अपॉन जी असं केलं तर त्यामध्ये जो के होता तो डायमेन्शनलेस होता. बट वॉट इफ इट हॅज सम डायमेन्शन्स, जर त्याला जर डायमेन्शन्स असतील तर त्या केसमध्ये सुद्धा आपल्याला याचा उपयोग करता येणार नाही डायमेन्शनल अनालिसिसचा. कारण असे काही क्वांटिटीज आहेत जेव्हा आपण एफ इज इक्वल टू जी एम वन एम टू अपॉन आर स्क्वेअर असं जेव्हा करतो तर त्यावेळेला जी हा जो आहे ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट इट हॅज सम डायमेन्शन्स. सो वी कॅनॉट फाइंड दॅट रिलेशनशिप वेन द कॉन्स्टंट is having the dimensions. If and only if we can use the dimensional analysis if the constant of proportionality is dimensionless quantity okay. If the correct equation contains some more terms of the same dimension, ata s is equal to u plus s इज इक्वल टू यू टी प्लस हाफ ए टी स्क्वेअर आहे, पण जेव्हा आपण एक्सप्रेशन काढायला जातो यू टी हॅज सेम डायमेन्शन अँड यू ए टी स्क्वेअर हॅज सेम, सो आणि त्याच्यामध्ये पुन्हा एखादा अजून त्याच पद्धतीचा सेम डायमेन्शन असलेला जर एखादा टर्म असेल तर त्यावेळेला आपण त्या काइंड ऑफ इक्वेशन्सचे आपण हे काढू शकत नाही, द डायमेन्शन्स किंवा इक्वेशन आपण अप्लाय करू शकत नाही किंवा करेक्टनेस आपण चेक करू शकत नाही. सो इफ द इक्वेशन कंटेन्स सम मोर टर्म्स ऑफ द सेम डायमेन्शन देन इट इज नॉट पॉसिबल टू नो अबाउट देअर प्रेझेन्स युझिंग द डायमेन्शनल इक्वेशन. सो दीज आर द लिमिटेशन्स ऑफ द डायमेन्शनल अनालिसिस. इन दिस लेक्चर वी हॅव डिस्कस्ड द डायमेन्शन्स ऑफ डिफरंट फिजिकल क्वांटिटीज, that is dimensional analysis, and the uses of the dimensional analysis. In that we have seen the correctness of the
to check the correctness, to convert, to find out the conversion factor between two system of units, and we have also seen the use, the third use, that is to establish the relationship between any given physical quantities. And also we have discussed the limitations of the dimensional analysis. Here the lecture number 2 will be, I will stop this lecture now. Okay, thank you.